आणि त्याचबरोबर आरोग्य सेवा गोंय राज्यात ह्या तरेचे असलेले सेवा ह्या तरेचे एक रोबस्ट मेकॅनिझम गोंय राज्यात आम्ही तयार करपाचो आमचो प्रयत्न आम्ही चालू केला। दुसरी गोष्ट फाउंडेशन 1 म्हणून टेस्ट हा खंयच्याच राज्यात ना, अवेलेबल ना गव्हर्नमेंट हॉस्पिटलात, आणि इवन प्रायव्हेट हॉस्पिटल ते फ्री करून दिना, ते एक एक टेस्टाक 2-3 लाख रुपया लागतात। आता कित्याक जाय फाउंडेशन 1? कॉम्प्लिकेटेड केसेस आणि तरेतरेचे केसेस फाउंडेशन 1 गोंय राज्यात आम्ही ऑलरेडी मुंबईचे कंपनीकडे इंटरनॅशनल कंपनी त्याच्याकडे उलयल्ले आहा। हे आम्ही सध्या आम्ही CSRच्या अंडर आम्ही चालू करतले, जे प्रत्येक टेस्ट कॉम्प्लिकेटेड जे आहा आणि इवन सिंपल जे आमचे डॉक्टराक दिसता की हे सगळ्या गोष्टी आम्ही मार्गार आम्ही लावूंक जाय आणि म्हणजे पेशंटाक हे टेस्टाची गरज आहे, तर आम्ही हे टेस्ट आम्ही फाउंडेशन 1 म्हणजे ते अमेरिकेक वयतले टेस्ट, आणि आयले उपरांत आमकां कळटले की गुड पाथवेज जे आणि बॅड पाथवेज म्हणून येता, ते गुड पाथवेज आणि बॅड पाथवेज जे आयल्यार ऑटोमॅटिकली तुमकां कळटले की बाबा खंयचे टेस्ट आणि खंयचे ट्रिटमेंटाचो प्रोटोकॉल तुमकां इम्युनोसेल थेरपी जाय, तुमकां तरेतरेचे नवे प्रोटोकॉल्स या खंयचे आमकां टेस्ट जाय, आमच्या लोकांचे जीवन आम्ही वाचू शकता आणि योग्य तरेचे रिस्पॉन्सिव्ह आम्ही ट्रीटमेंट कॅन्सराचे आम्ही ते पेशंटाक आम्ही दिवू शकता। हे फाउंडेशन 1च्या माध्यमांतल्यान हे आम्ही करू शकता। काही टेस्ट असे आहा की बोन मॅरो काडटा, काही टेस्ट असे आहा की गव्हर्नमेंट सर्व्हिसान। हे एकमेव राज्य आहा, एकमेव राज्य परत सांगता जे काही कॅन्सराचे मार्कर बाय डिफॉल्ट आम्ही चेक करतले। आज एकमेव राज्य जे फाउंडेशन 1 टेस्ट आम्ही करतले, जे काही बायोप्सी केल्लो तुजो पीस अमेरिकेक धाडून ते परत हाडटले, तोपर्यंत आमकां रिपोर्ट आमचे कडेन येतलो आणि त्याच्या नंतर आमकां गुड पाथवेज आणि बॅड पाथवेज आम्ही डिफरन्शिएट आम्ही करतले, म्हणजे गुड पाथवेज खंयचे म्हणजे रिस्पॉन्सिव्ह ट्रीटमेंट आम्ही ते दिवू शकता ते दिवपाचो आमचो। माझ्या आवयक बी तेच केल्ले, आज सामान्य जनतेक बी माझ्या आवयक हांवें पयशे दिल्ले तेन्ना आणि ती माझी आई म्हणून हांव करतलोच, पूण त्याच बरोबर गोंयची जनतेक त्रास न्हय, लोकांक परवडना ह्यो गोष्टी, आणि जे कितें परवडना म्हाका दिसता की आमचो बजेट वेगळ्या तरेन ट्वीक करून आमकां प्रायोरिटी सेक्टर आमचो हेल्थाचेर वेगळ्या तरेन आमकां लक्ष दिवपाची गरज आहा। एक प्रत्येक आमदार मतदारसंघात 40 आमदार यांच्याकडे चर्चा करून तांकां जे तरेचे टेस्ट ज्या तरेचे तांकां दिसता, पयर आमी आमी अनाउन्स केल्या की शहरांत आमी वेगळ्या तरेचे अपग्रेडेड RMD जे काही एमर्जन्सी सेंटर आसतले ते आमी करतले। त्याच बरोबर PHCची गरज आहा, आज एका तालुक्यात केले म्हणून जावचें ना, एक मतदारसंघात प्रायमरी हेल्थ सेंटराची गरज आहा। हे सगळे गोष्टी आमी मार्गार आमी लायल्या।